बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एक अनोखा उपक्रम, ऐतिहासिक स्थळांच्या पाहणी फेरीचे वैशिष्ट्यपूर्ण आयोजन. कामठीच्या वांजरा वस्तीतील रस्त्यांची परिस्थिती अगदी वाईट, नागरिकांचा प्रशासनाविरोधात संताप. आणि रामटेक जवळील एक ATM फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न, पोलिसांचा पुढील तपास सुरू. आजच्या ठळक घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. मराठी भाषा दिनानिमित्त रामटेक या महाकवी कालिदास यांच्या भूमीत एका अनोख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या पुढाकाराने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कालिदास स्मारक स्थळी विशेष कार्यक्रम आणि रामटेक येथील ऐतिहासिक स्थळांच्या पाहणी फेरीचे वैशिष्ट्यपूर्ण आयोजन करण्यात आले होते. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज मराठी भाषा गौरव दिन आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात मराठी भाषा गौरव सोहळा आणि रामटेक वारसास्थळांना भेटी यांचा समावेश होता. या कार्यक्रमास विभागीय आयुक्त प्राजक्ता लवंगारे वर्मा, आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, जिल्हाधिकारी आर विमला, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, उपविभागीय अधिकारी वंदना सौरंगपते, पर्यटन मित्र चंद्रपाल चौकसे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. की आज ह्या रामटेकच्या पावनभूमीवरती आणि कालिदास यांच्या स्मृतीच्या स्मारकामध्ये मी आलेली आहे. भाषा संस्कृतीचं जतन करणं आणि नेहमी त्याच्यावर अभिमान करणं हे आपलं कर्तव्य तर नाहीच आहे, आपलं एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा असते. आणि मला अशी संधी मिळाली की मी इथे येऊ शकले आणि ह्या परिसरामध्ये जे काय आपण विकास सुरू करू शकलो, पुढचं जे काय नियोजन करू शकलो, विभागीय आयुक्त मॅडमच्या अध्यक्षतेमध्ये समिती आहे, आम्ही निश्चितच त्याचं नियोजन करू आणि लवकरच इथे काय ते काय बदल होईल असं मला वाटतं. नाही खरंच म्हणजे आज एक योगच आहे की आम्ही इथे येऊन हे अगदी म्हणजे प्रथम हे पाहण्याचा योग आला. आणि कालिदासाचं महत्त्व तर आहेच, परंतु हे कालिदासाचं स्मारक आणि याची स्मृती ही जपण्यासाठी जी आमची रामटेक यात्रास्थळ जी कमिटी आहे त्याची बैठक पण आम्ही घेऊ आणि त्या यात्रास्थळ कमिटीच्या अनुषंगाने त्यांच्या माध्यमातून आम्ही या स्मारकाचं कसं आणखीन जतन करू शकतो आणि अधिक लोक इथे येऊन त्यांना हे कालिदासाचं महत्त्व त्यांना कसं त्यांना ह्याचं महत्त्व कसं कळेल ह्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आज मराठी भाषा गौरव दिन न होता त्याचप्रमाणे स्वातंत्र्याचं सुवर्ण महोत्सवी वर्ष पण सुरू आहे. या सगळ्या दिनांच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम आम्ही ऑर्गनाईज केला होता आणि आजच्या कार्यक्रमाला माननीय विभागीय आयुक्त मॅडम, जिल्हाधिकारी मॅडम, आपल्या क्षेत्राचे माननीय आमदार साहेब सगळे उपस्थित झाले होते आणि खूप चांगला कार्यक्रम या माध्यमातून झालेला आहे. आणि रामटेकची जी एक विशेष ओळख आहे ती पण या माध्यमातून सगळ्या बाहेरच्या परिसराला कळेल असा आम्हाला विश्वास आहे आणि रामटेकचे प्रश्न पण या माध्यमातून सुटू शकते. रामटेकवरून सुषमा मर्जीवे यांची रिपोर्ट. कामठीच्या वांजरा वस्तीतील रस्त्यांची परिस्थिती अगदी वाईट असून तेथील रहिवाशांनी प्रशासनाला त्वरित याबाबत दखल घेण्याची मागणी केली आहे. याचा तोडगा लवकरात लवकर नाही निघाला तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील रहिवाशांनी यावेळी दिला. कामठी येथील वांजरा वस्तीत सध्या समस्यांचा डोंगर निर्माण झालाय. वांजरा वस्ती अंतर्गत येणाऱ्या आजरी माजरीपासून तर जुनी कामठी रोडच्या मधात पाईपलाईन खोदकाम केल्यानंतर त्या रोडचे पुनर्निर्माण कार्य करण्यात आले नसून त्यामुळे नागरिकांना बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. कित्येकदा अपघात देखील झाले आहे. या रस्त्यामुळे होणारी जीवित व मालमत्तेची हानी होत आहे. प्रशासनाने यावर गंभीर लक्ष देण्याची गरज आहे अशी मागणी वांजरा वस्ती येथील रहिवासी यांनी केली आहे. त्वरित रस्ता दुरुस्त न केल्यास आंदोलनाचा पवित्रा घेण्यात येणार असल्याचे देखील यावेळी परिसरातील नागरिकांनी सांगितले. लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज असल्याची खंत वांजरावासियांनी व्यक्त केली आहे. मी मागील 10-12 वर्षापासून या वस्तीत राहत आहे. मागील 6 महिन्याआधी या वर्षभराआधी इथं केबल लाईनचे बांधकाम आहे, तसे हे केबल लाईनची बिछवणी झाली, त्याचबरोबर यामध्ये पाण्याची पाईपलाईनसुद्धा टाकण्यात आली. या दरम्यान इथं जे रोड होतं अगोदर थोडा जे मधात बनलेला होता त्याला पुन्हा तोडण्यात आलं आणि तोडून झाल्यानंतर या रोडावरती परत तुम्ही बघू शकता पुन्हा काम झालेलं नाही आहे. आणि हे पूर्ण रोड तुटल्यामुळे यामध्ये खूप एक्सटेंडेड प्रोन म्हणजे किंवा याच्यामध्ये खूप अपघाती हा चित्र झालेला आहे. आणि या
यामुळे दर 2-3 दिवसांनी अपघात होतात, यामध्ये जसं टँकर पलटून जाणे, दोन चाक्या वाहनाने पलटून जाणे, पावसाळ्यामध्ये तर पायी तर जाण्याकरताही सुद्धा जागा नसते आणि पायदळ जाणेही खूप अवघड होतो। अशा स्थितीमध्ये ह्या वांजरा वस्तीचे किमान 15-20,000 लोकांची जनसंख्या रोडावर राहणारी आहे, ही सगळं आज खूप त्रासामध्ये आहे आणि या त्रासामुळे यांना एवढं हालपेशा सुद्धा लागत आहे की कधी कधी यांना कामावर जाता येत नाही, आपले हातपाय वगैरे गमावा बसत आहे, यामध्ये ॲक्सिडेंट खूप सारे होत आहेत। त्याचबरोबर या आमच्या या वांजरा वस्तीमध्ये प्रामुख्याने जी आमची समस्या ती रोडाचीच आहे आणि या आमच्या वांजरा लेआउटच्या अंतर्गत येणारे कार्पोरेटर, शासकीय अधिकारी सगळं हे निवांतपणे झोपा गेलेले लोक आहेत, हे अजूनही या रोडावरती लक्ष देत नाही। आमच्या मागण्या असून सुद्धा त्या मागणीची पूर्णी तरी करत नाही। आमची मागणी म्हणजे किमान या रोडाची तरी दुरुस्ती करून व्यवस्थित करण्यात यावा आणि ही जी आमची प्रामुख्याने आमच्या एवढ्या 20-25,000 लोकसंख्येची जी समस्या ती याचं निवारण करावा, म्हणजे निवारण म्हणजे या रोडाची दुरुस्ती करून पुन्हा बांधणी करून पुढे त्या रोडाची तयारी करण्यात करून द्यावं, म्हणजे नवीन रोड तयार करून द्यावं असे आमची या वाजरा वस्तीत राहणाऱ्या आमच्या रहिवाशा लोकांची मागणी आहे। तरी शासनाने लक्ष द्यावं आतुरतेने आणि येणाऱ्या पावसाळ्याच्या किमान अगोदरी ह्या रोडाचं कामकाज करून आम्हाला सोयी यापर्यंत सोयी तरी पुरवावी अशी आमची विनंती आहे सगळ्यांकडून। सर, इथे आम्ही मागील वर्षापासून राहतो आहे, राहत असताना सर पावसाळ्यामध्ये ते खूपच भयानक परिस्थिती असते आणि या परिस्थितीला आम्ही सावर करण्याकरता नगरकडे गेलो होतो, तर त्यांनी म्हणाले की आमच्या एरियात येत नसतात, त्यामुळे त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारची मदत दिलेली नाही। पुष्कळदा गेलो, वारंवार गेलो, तरी त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे सर आम्हाला खूप रस्त्यामुळे प्रॉब्लेम्स होत आहे आणि खूप मोठे अपघात सुद्धा आमच्यासोबत घडून गेलेले आहे। मी प्रेग्नेंट असताना माझ्या हजबंडच्या गाडीवर जात असताना आमची गाडी स्लिप झाली, एकदम खड्डा मधात असल्यामुळे पाणी खूप भरलं होतं आणि तिथे खड्डा आम्हाला लक्षात नाही तर आम्ही त्यामध्ये पडून गेलो, त्याच्यामुळे मला खूप मोठा अपघात झाला होता आणि त्यानंतर आम्ही गोतमारे सरांकडे सुद्धा गेलो पण त्यांना आम्ही सगळी परिस्थिती सांगितली परंतु त्यांनी याकडे काही लक्ष दिलेलं नाही आणि असे अपघात रोजच्या रोज घडून राहिल्या। तेव्हा आमचं एवढंच म्हणणं आहे की या रोडची लवकरात लवकर सुधारणा करून आम्हाला योग्य तो रस्ता दुरुस्त करून वापरण्यासाठी द्यावा। कामठीवरून सुषमा मर्जीवे यांची रिपोर्ट। 26 फेब्रुवारी रोजी रामटेकच्या शीतलवाडी येथील उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेचे ATM फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र पैसे चोरीला गेले नसून ATM चे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे। रामटेकजवळील शीतलवाडी येथील उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेच्या ATM कडे सकाळी 7 वाजेच्या सुमारास बँक मॅनेजर सुधाकर खोडणकर गेले असता त्यांना ATM फुटलेल्या अवस्थेत दिसून आले। तातडीने त्यांनी घटनेची माहिती बँकेच्या वरिष्ठ अधिकारी व रामटेक पोलिसांना दिली। पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बँकेतील CCTV फुटेज तपासले असता 26 फेब्रुवारीला पहाटे 4:17 ते 4:21 पर्यंत ATM फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला। त्यातले पैसे मात्र चोरीला गेले नाहीत पण मशीनचे नुकसान झाले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत। रामटेकहून सुषमा मर्जीवे यांची रिपोर्ट। युक्रेन आणि रशिया यांच्यातील सुरू असलेल्या युद्ध परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तिथे अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी केंद्र सरकार कसोशीने प्रयत्न करत आहे अशी माहिती अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी दिली। अशातच विद्यार्थ्यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता भारतीय दूतावासाने संपर्क केल्याशिवाय एका जागेवरून दुसऱ्या जागी जाणे विद्यार्थ्यांनी टाळावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले। नमस्कार। जे युक्रेनमध्ये जे एवढे दिवसापासून जे इमर्जन्सी लागलेली आहे आणि ते परिस्थिती ज्याप्रमाणे तिथे आहे निर्माण होत आहे, कारण गेल्या भारत सरकार एवढे दिवसामध्ये 5 फ्लाईट्स त्यांनी भारत सरकारच्या माध्यमातून सगळे जेवढे विद्यार्थी आमचे युक्रेनमध्ये आणि आजूबाजूचे कंट्रीजमध्ये होते त्यांना आणण्याचं काम केलं आहे, पण गेल्या कालपासून 24 तास 40 आवर्समध्ये जे सिच्युएशन अजून क्रिटिकल होते आणि त्याच्यामध्ये बरेचसे पेरेंट्स जे भारतमध्ये राहत आहे, महाराष्ट्राचेही बरेचसे, आता मी नागपूरच्या एक बाईट पाहिली आणि बरेचसे फोन मला येत आहे आमच्या जिल्ह्यामधून काही विद्यार्थी तिथे अटकलेले आहेत, तर त्यांना माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, एक्स्टर्नल अफेअर्सची मेंबर कमिटीची मेंबर या नात्याने मी आपल्याला सगळ्यांना आश्वासन देते आणि आश्वस्त करते की जेवढेही विद्यार्थी तिथे अटकलेले आहे, पहिले ते त्यांना रिक्वेस्ट आहे की कोणत्याही अफवावर आपण जाऊ नका, जिथे आपण आहे तिथे आपण राहा, कारण आमचं कंटिन्यू कॉर्डिनेशन मिनिस्ट्रीसोबत चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण रिक्वेस्ट करत आहे की जेवढे विद्यार्थ्यांना सेफली कशा आणता येईल त्याच्यावर आपल्याला भर द्या लागेल, ते त्याच्यावर भारत सरकार काम करत आहे आणि जोपर्यंत इंडियन एम्बेसी आपल्याशी कॉन्टॅक्ट करत नाही कृपया आपण त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणीवर जाण्याचा प्रयत्न आपण करू नये, कारण इंडियन एम्बेसी प्रत्येक जेवढे कंट्री आजूबाजून आहे युक्रेनचे त्यांचे
एम्बेसेडर सोबत बोलत आहे, त्यांच्या सरकारासोबत बोलत आहे आणि जेवढे विद्यार्थी तिथे त्यांना सेफली आणण्याचं काम हे भारत सरकार करणार आहे आणि कमिटीच्या माध्यमातून आज सुद्धा आमची काही निर्णय आपण घेणार आहे आणि पंतप्रधानजी सुद्धा त्यांनी सुद्धा एक अर्जंट मीटिंग बोलून याच्यावर निर्णय घेण्याचा हे केलेलं आहे. तर मला वाटतं की जेवढेही विद्यार्थी आहेत तिथे आणि त्यांचे पेरेंट्स जेवढे भारतामध्ये राहतात आणि महाराष्ट्रामध्ये, आपण अफवावर बिलीव्ह करू नका. भारत सरकार आम्ही सगळे मिळून त्याच्यावर कॉर्डिनेशन करत आहे आणि सगळे विद्यार्थ्यांना सेफ कशा आणता येईल त्याच्यावर आम्ही प्रयत्न चालू आहे. तर सगळ्यांनी जिथे आहे तिथेच राहा जोपर्यंत तुम्हाला इंडियन एम्बेसी कॉन्टॅक्ट करत नाही, तेवढीच विनंती आपल्याला करते. आणि आमचे प्रत्येक व्यक्ती आमच्या भारतमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती महत्वाचा आहे आणि त्यांना सेफ आणण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. जर दिलेले कॉन्टॅक्ट नंबरवर तुमचं मिसकम्युनिकेशन होत असेल तर आपल्या आपल्या क्षेत्राच्या रिप्रेझेंटेटिव्हला फोन करून आपण ते कॉर्डिनेशन करून घ्या. आम्ही सगळे तुमच्यासाठी उपस्थित आहे, एवढंच विनंती आपल्याला करते मी. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहाँ पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com. स्वागत आहे. सोलापूर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत तब्बल 40 लाखांची विदेशी दारू जप्त केली आहे. मद्य वाहतूक करणाऱ्या कंटेनरला अपघात झाल्याचा बनाव रचून ठोक विक्रेता आणि वाहन चालकाने संगनमत करत ही दारू विक्री केली होती. करमाळा तालुक्यातील जातेगाव जवळ अपघात झाल्याचा बनाव रचून नगर जिल्ह्यातील दारू विक्रेत्याला ही विदेशी दारू विकण्यात आली होती. कंटेनरमधील 1000 दारू बॉक्सपैकी 595 विदेशी मद्याच्या पेट्या विक्री करून रस्त्यावरून कंटेनर पलटी झाल्याचा बनाव वाहन चालक आणि ठोक विक्रेत्याने रचला होता. ज्यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाने घटनास्थळी येत वाहन चालकाची चौकशी केली त्यावेळी काहीतरी गौड बंगाल असल्याचे अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. आरोपी वाहन चालकाची कसून चौकशी करण्यात आली तेव्हा त्याने सदर गुन्ह्यांची कबुली दिली. या प्रकरणी आरोपी वाहन चालक जहीर अत्तार आणि विष्णू डमाळे यांना अटक करण्यात आली. 25 फेब्रुवारी रोजी नाशिक येथील युनायटेड स्पिरिट्स दिंडोरी येथील विदेशी मद्य निर्माणीमधून वाहतूक पास अन्वय निघालेला ट्रक हा सोलापूर शहरातील अर्थानी ट्रेडर्स या ठिकाणी मद्याची वाहतूक करीत होता. सदरच्या घटनेवेळी ट्रक मालक, ट्रक चालक व इतर साथीदारांनी संगनमताने सोलापूर अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवरील करमाळा तालुक्यातील जातेगाव या हद्दीत अपघाताचा बनाव रचून
आणि रातोरात त्यांनी त्या जे विदेशी मद्याचा ट्रक होता त्यातील 1000 पेट्यांपैकी 595 पेट्या ह्या अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव इथे दांबू जाधव या माणसाकडे विक्री करून इतर ज्या उर्वरित पेट्या होत्या त्या सहित जो ट्रक होता त्यांनी रस्त्याच्या कडेला लोटून अपघाताचा बनाव केला. सदर ठिकाणी मी स्वतः माझ्या पथकासह गेलो आणि जेव्हा त्या ट्रक चालकाची कसून चौकशी केली तेव्हा त्यांनी सदरचा जो माल आहे 595 पेट्या त्यांनी अहमदनगर इथे विक्री केल्याचे कबूल केले. त्या अनुषंगाने आम्ही काल रात्री 7 ते 8 सुमारास अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा येथे घोळेगाव परिसरात जाऊन शोध घेतला असता दामू जाधव या इस्माच्या घरासमोरील एका ॲल्युमिनियम पत्राच्या शेडमध्ये कुलूप लावलेला होता. सदरचे कुलूप आम्ही तेथील त्या गावातील सरपंच व तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या समक्ष सदरचे कुलूप तोडून रितसर पंचनामा केला आणि जेव्हा कुलूप तोडले तेव्हा त्यात जवळपास 527 विदेशी मद्याच्या पेट्या आढळून आल्या. सदर पेट्यांमधील मद्याची खातरजमा केली असता सदरची जी बॅच क्रमांक होत्या त्या सदरच्या ट्रकच्या वाहतूक पासशी मिळून आल्या. म्हणजेच ट्रक चालक ट्रक मालक आणि इतर साथीदारांनी संगनमताने अवैधरित्या मद्य विक्रीच्या उद्देशाने सदरचा दारू साठा हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये विक्री केलेला होता. किती आरोपींना अटक करण्यात आली? जो ट्रकचा चालक आहे त्याला जहीर अत्तार आणि एक साथीदार विष्णू डमाडे यांना अटक करण्यात आली असून ट्रकचा मालक आहे गुलाम अन्सारी व इतर एक साथीदार दामू जाधव ज्याच्या घरातून आम्ही मद्यसाठा हस्तगत केलेला आहे हे दोन आरोपी अद्याप फरार असून सदर गुन्ह्याचा तपासी अधिकारी सुनील कदम निरीक्षक भरारी पथक हे करत आहेत. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे माननीय आयुक्त कांतीलाल उमप साहेब विभागीय उपायुक्त नाशिक विभाग श्री होट साहेब व विभागीय उपायुक्त श्री सुर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या नेतृत्वाखाली सोबत उप अधीक्षक आदित्य पवार निरीक्षक मुळे कदम दुय्यम निरीक्षक अवताळे एस ए पाटील शंकर पाटील श्री शेख श्री भरते व सर्व जवान कर्मचारी यांनी सदरच्या कारवाईत मोलाचे सहकार्य केलेले आहे. निश्चितच सदरची कारवाई ही मोठी आहे आणि यात बऱ्याचशा लोकांचा सहभागही असू शकतो. तसेच त्यांनी सदरच्या वाहनाची जी पलटी केली दुसऱ्या वाहनामध्ये त्याबाबत इतर जी वाहनं आहेत ती पण आम्ही जप्त करण्यासाठी पुढील तपास करीत आहोत. सदरचा माल जो ट्रान्सपोर्टर असतो तो ट्रान्सपोर्टर ट्रक भाड्याने घेतो आणि ही जी सदर कारवाई जी आम्ही चौकशी केलेली आहे त्यात मुख्यत्वे जो ट्रक मालक आहे आणि ट्रक चालक यांनी संगनमताने सदरची जो अपघाताचा बनाव रचून अवैधरित्या दारू विक्री केल्याचे उघडकीस आलेले आहे. ज्यात विदेशी मद्य निर्माणीमधून सदरचा माल आलेला आहे व त्याचे गंतव्यस्थळी जे घटक आहे त्या सर्व बाबींची चौकशी. सोलापुरातील कुंभारी येथे राहणाऱ्या अल्पवयीन आरोपीने तब्बल 43 कंपनींच्या 2.5 लाख रुपयांच्या सायकली चोरी केल्याची घटना समोर आली असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की विडी घरकुल येथे राहणारा अल्पवयीन आरोपी हा सायकल चोरी करून विकतो. सदर अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी बोलवले असता त्याने पहिले तर उडवाअडवीचे उत्तर दिले. त्यानंतर सखोल चौकशी केली असता त्याने विडी घरकुल कुंभार येथे राहणाऱ्या 2 अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन सोलापूर शहर हद्दीतील व परिसरातील 43 विविध कंपन्यांच्या 2,50,000 रुपयांच्या चोरलेल्या रेंजर सायकली चोरी केल्याचे कबूल केले. या अल्पवयीन आरोपी विरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सो सोलापूर ग्रामीण श्रीमती तेजस्वी सातपुते मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक सो सोलापूर ग्रामीण श्री हिम्मत जाधव साहेब तसेच उपविभागीय अधिकारी अक्कलकोट विभाग अक्कलकोट श्री राजेंद्र सिंह गौर व प्रभारी अधिकारी वळसंग पोलीस ठाणे श्री अतुल भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वसंत पोलीस ठाणे येथे एक इसम एक अल्पवयीन मुलगा सायकल चोरी करत आहे असे समजल्याने सदर मुलास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने वसंत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 67/22 मधील सायकल चोरल्याचे निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सोलापूर शहरातून व विडी घरकुल कुंभारी परिसरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 43 सायकली चोरल्याचे निष्पन्न झाले. सदर सायकल हे त्याने विविध इस्मांना विडीघर परिसरातील व इतर विविध इस्मांना कमी किमतीत विकल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्याकडे सदर सायकल हस्तगत करण्यात आले आहे. असे 43 सायकल हस्तगत करण्यात आले आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपली सायकल जर चोरीस गेली असेल
तर आपण वसंग पोलीस ठाणे येथे संपर्क साधावे, आपली सायकलची ओळख पटवावी, योग्य ते पुरावे सादर करावे, आपली सायकल घेऊन जावी। धन्यवाद। राज्यपाल भगतसिंग कोश्यारी विरोधात सोलापुरात शिवसेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली। औरंगाबाद येथील एका कार्यक्रमात कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केले होते, ज्याच्या निषेधार्थ आंदोलक शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दल बोलताना राज्यपाल कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले होते। या विरोधात आता शिवसेना आक्रमक झाली असून कोश्यारी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ठिय्या मारून निषेध व्यक्त केला आहे। येत्या 4 मार्चला राज्यपालांचा सोलापुरात दौरा असून त्या दौऱ्याआधी राज्यपालांनी माफी मागावी असे आवाहन शिवसैनिकांनी केले आहे। तर आंदोलनानंतर सर्व शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे। या राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतका आव्हानकारक शब्द काढलेला आहे की स्वामी समर्थ रामदास महाराज नसले असते तर छत्रपती शिवाजी महाराजाला कोणी विचारलं नसतं असं एकरी त्यांनी वक्तव्य केलं आहे। वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांची जी गुरु आहेत ती राजमाता राष्ट्रमाता या जिजाऊ आहेत आणि हे कोर्टात हायकोर्टातसुद्धा सिद्ध झालेलं असतानासुद्धा शिवाजी महाराजांना एकेरी उल्लेख करणं आणि शिवाजी महाराज घडलेच नसतं असा आरोप करणं हे राज्यपाल कोश्यारींना शोभत नाही। कारण नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी म्हटलं की छत्रपती का आशीर्वाद नरेंद्र मोदी के साथ, आणि ज्या नरेंद्र मोदींनी राज्यपाल कोश्यारींना महाराष्ट्राचा राज्यपाल नेमलेला आहे, आमची मागणी एवढीच की राज्यपाल कोश्यारी यांना इथनं बरखास्त करावं। हे सूडबहुनीचं राज्य करतात, ते भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होते, त्यामुळे छत्रपतीचा शिवाजी महाराजांचा जो अपमान राज्यपालांनी केला आहे तो कदापि शिवसेना शिवप्रेमी नागरिक या महाराष्ट्रातले सहन केला जाणार नाही। राज्यपालांनी रायगडवर जाऊन तातडीने छत्रपती शिवाजी महाराजांची माफी जोपर्यंत मागणार नाही तोपर्यंत शिवसेनेचं आंदोलन या सोलापुरात नव्हे ते महाराष्ट्रात संपणार नाही। राज्यपाल जेथे जेथे जातील तेथे तेथे आम्ही त्यांना विरोध करू हा शिवसेनेचा या आंदोलनरूपी त्यांना इशारा आहे। मार्च महिना येताच आता उन्हाळा जाणवू लागला असून लवकरच थंड पाणी पिण्याची गरज भासू लागणार आहे, म्हणूनच शाडूच्या मातीचे माठ आता बाजारपेठांमध्ये दिसू लागले असून आतापासूनच ग्राहकांची थंड पाणी पिण्याची ओढ दिसून येते आहे। उन्हाळ्याची सुरुवात होताच उन्हाची तीव्रता जास्त वाढल्याने अनेकांना थंडगार पाण्याची गरज भासत आहे। या सर्वसामान्य माणसाच्या मनात घर करून असलेला व कमीत कमी किमतीमध्ये मिळणारा गरिबांचा फ्रीज म्हणजे शाडूच्या मातीचा माठ घेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांची ओढ लागली असते। सर्वात कमी किमतीत हा माठ बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाला आहे। हा माठ 100-150 रुपये ते 500 रुपयापर्यंत मिळतोय। अनेक माठावर नक्षीकाम केलेले असून बाजारपेठमध्ये हे माठ मोठ्या प्रमाणात उपलब्धसुद्धा आहे। अनेक ठिकाणी परप्रांतातून नक्षीकाम केलेले माठ बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे। कोरोना महामारीच्या काळात लघु उद्योगावर तसेच हातमजुरी करणाऱ्यांना आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागत होते, मात्र आता ही परिस्थिती काहीतरी प्रमाणात आटोक्यात आली आहे असे माठ विक्रेत्यांचे म्हणणे आहे। मी सांगतो की ह्या 2 वर्षात सारे धंदेवाले म्हटलं म्हणजे एकदमच डाऊन झालेले धंदे आहेत आणि आता हा ऊन पण नव्हती आतापर्यंत, खूपच थंडी असल्या कारणात खूप लॉसमध्ये होतो आम्ही। आता हा 4-5 दिवस झाले थोडे धंद्यावर जरासा असर पडलेला आहे आणि धंदा तर चालून झाला काय तर पहिल्या तर ती विवेक राहिलीच नाही। तर आजकाल कसं झालं कोरोनामुळे सर्वांचे धंदे डाऊन झालेले आहेत आणि पहिल्या तर ती धंद्यामध्ये काहीच मजा नाही झाली आणि आता थोडे म्हणजे आज म्हटलं म्हणजे पहिले कसं 90% लोक होते आता म्हणजे 25% लोक होऊन जाते। व्यवसाय एकदम ठप्प पडलेला आहे, पहिल्यासारखे धंदे बिलकुल नाही झाले। पाठ आहे सगळ्यात कमी करायचा माठ काळा रेती मातीचा माठ आमच्याकडे बुटी बुल बोरी एकचे माग आता आणि उन्हाळाचा माठ आम्ही 300 पर्यंत 800 पर्यंत विकतो आणि बगर तोटीचे माठ आम्ही 200 पर्यंत सोडतो 170 सामान तर खूप डिमांड असतो। सध्याच्या कंडिशनने काळी माठ चढतात महागडा नाही तर आज आमच्याकडे गुजरातची माळ आहे, डिझाईनची माळ आहे,
व्हाईट आणि रेड कलरचे, त्यांची रेंज 400, 450, 300, 500 रेंज आहे आणि त्याच्यामध्ये थंड पण छान येतात आणि लोकांची डिमांड आहे त्याच्यावर खूप चालतात तो माठ. आणि पश्चिम बंगालचे पण सुद्धा माठ आहे आमच्याकडे, पश्चिम बंगालचे लाल पट्टेवाले ते माठ, ते माठ चांगले आहेत, जाडे आणि कलर चांगले दिसतात. त्याच्यावर थोडंसं प्रमाण आहे चांगले. पण आता अमरावतीमध्ये सर्वात जास्त माठ हा काळाच चालतो. उन्हाळ्याची चावल लागल्यामुळे फ्रीज तर असतोच प्रत्येकाच्या घरी, पण एक जे जुन्या काळातलं थंड पाणी ठेवायचं जे साधन होतं, आपला जो नैसर्गिक माठ आहे मातीचा बनलेला, तो कधीही आम्ही प्राधान्य देतो. आणि उन्हाळा आल्यामुळे फ्रीजचं अनैसर्गिक पाणी पिल्यामुळे किंवा जे ट्रॅडिशनल आपलं जे आहे ते माठ आम्ही कधी प्रेफर करतो, त्याच्यामुळे आता माठ घ्यायचा निर्णय घेतलेला. तर आता VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.